गोवा मराठी अकादमीचो तिसवाडी विभागान जागतीक महिला दिसा निमतान 5 बायलांचो भोवमान सुवाळो दवरला। शेनवारा गोवा चेंबर्स ऑफ कॉमर्स कार्यालयान जावपी भोवमान सुवाळ्याक ॲडव्होकेट अंजा लोटलीकर हाच्या हस्तुकी करपाचो थारायला, अशी माहिती गोवा मराठी अकादमीच्या तिसवाडी विभागाचो अध्यक्ष शशिकांत सरदेसाईन दिली। 16 मार्चला आम्ही आमच्या प्रभागातर्फे जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। शनिवारी दुपारी 3:30 वाजता गोवा चेंबर ऑफ कॉमर्सच्या हॉलमध्ये म्हणजे पणजीला सुरू होईल। या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं म्हणजे गोव्यामधल्या विशेषतः आमच्या तिसवाडी तालुक्यामधल्या काही 5 महिलांचं आम्ही ह्याच्यामध्ये निवड केलेली आहे, सन्मान करणार आहोत त्यांचा आम्ही। या 5 महिलांमध्ये शारदाताई सावयकर आपल्या सर्वांना माहीत असेल, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आहे, ज्यांनी आपलं आयुष्य स्वातंत्र्य लढ्यात दिलेलं आहे। त्या शारदा सावयकर असतील। दुसऱ्या सन्मानमूर्ती असतील ॲडव्होकेट शुभलक्ष्मी नाईक, ज्या कायदा क्षेत्रामध्ये अखंडपणे कार्य करीत आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्षसुद्धा होत्या त्या। त्यानंतर पणजी महानगरपालिकेच्या माजी महापौर वैदेही नाईक, ज्या आता नगरसेविका पण आहेत, त्यांचासुद्धा आम्ही जीवनाची वाटचाल या ह्याच्यातून आम्ही बघणार आहोत। रूपा खोपे, ज्या प्राचार्य आहेत उच्च माध्यमिक विद्यालय धेंपे याच्या प्राचार्य आहेत, त्या शिक्षण क्षेत्रात महत्त्वाचं काम करतात, त्या एक सन्मानमूर्ती आहेत। आणि सुगंधा बोरकर या तळागाळातल्या महिलांना रोजगार उपलब्ध करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या अखंडपणे काम करीत आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे। एक छोटेखानी एक सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे। त्या कार्यक्रमामध्ये भारूड हा एक कलेचा प्रकार आहे, तो आपल्यासमोर सादर करणार आहेत पूजा आरोंदेकर आणि शीतल पंडित। त्यानंतर 1-2 कविता सादर होतील रेखा पारसेकर यांच्याकडून, आणि एक छोटीशी नाट्यछटा असेल शीतल गायतोंडे। याच्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून अंजा सरेश लोटलीकर या ॲडव्होकेट आहेत, त्या तिथे प्रमुख पाहुण्या म्हणून असणार आणि त्यांच्या हस्ते या सगळ्यांचा आम्ही सन्मान करणार।